नमस्ते. आज मी पालकचे कटलेट बनवते. त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. हा पालक आहे. पालक स्वच्छ साफ करून धुवून कापून घेतलाय. हा थोडासा म्हणजे 1 वाटी पालक आहे. 2 बटाटे घेतले. बटाटे शिजवून घेतलेली आहे. साल काढायची आहे. तेल घ्यायचं आपल्याला. चवीपुरतं मीठ घ्यायचंय. अर्धा कांदा घेतलाय कापून बारीक. आलं लसूणची पेस्ट घेतली अर्धा चमचा. थोडीशी कोथिंबीर घेतली. 1 चमचा तीळ घेतले. आपल्याला अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मिरची मसाला घ्यायचा आहे. आणि बाइंडिंगसाठी थोडासा तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आणि आपली अशीच वरून शेव घेतली लावायला. कसली शेव आहे सांग जरा, कारण कमेंट ही आपली शेवून भाजलेली शेव कच्ची पक्की भेटते ना, असं लांब शेवया. मी नाचणीचं पीठ घेतलंय बाइंडिंगसाठी. आपल्याला 2-3 चमचे लागेल तेवढं घ्यायचं आहे. आता मी पहिलं काय करते, हा पालक आहे ना थोडा वाफेला लावून घेते. गॅस पेटवलाय, त्याच्यामध्ये थोडी वाफ लावायला पालक ठेवते. थोडासा पाणी टाकते बघा, झाकून ठेवते. आणि एकदम बारीक गॅसवर आहे ना, मीडियम गॅसवर, म्हणजे थोडा मऊ व्हायला ठेवायचं आहे. 1-2 मिनिटं. हा, बटाटे सोलून घेते. आपल्याला असे कटलेट बनवायचे असतील ना तर बटाटी पहिली शिजवून घ्यायची. मग थंड झाली की साल काढायला भेटते. पण साल काढून नाही ठेवायची. अशी साल काढून ठेवली ना तर ती काळी पडतात. बटाट्याची साल काढून घेतली. आता आपण तोपर्यंत पालक बघूया आपला. आम्हाला 1 मिनिट झाली. हा, पालक फक्त थोडा आहे ना मऊ करून घ्यायचा आहे. जास्त शिजवायचा नाही आहे. पालक एकदम मऊ झालाय, म्हणजे थोडा आहे ना आल्ला पाहिजे. त्याच्यासाठी आपण थोडा शिजवून घ्यायचा. गॅस बंद केलाय. आता आपल्याला पालकला थंड करू द्यायचा आहे. पालक पण आपला बघा थंड झालाय शिजून. आणि आपला बटाटा पण किसून झाला. आता मी एका डब्यामध्ये घेते. आता बटाटा घेतलाय बाउल मध्ये. आता हा पालक घ्यायचा आहे. पालक मधलं पाणी काढून टाकायचं. आता याच्यामध्ये कांदा टाकते, कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट. आपलं कमी साहित्यामध्ये आपले कटलेट होणार आहेत. मिरची मसाला आणि हळद. थोडेसे तेल टाकते, चवीपुरतं मीठ. आता याच्यासाठी हे आता बाइंडिंगसाठी आपल्याला घट्टपणा येण्यासाठी आपल्याला पीठ घ्यायचं आहे. पालक बघा किती कमी वाटतोय ना, म्हणून तुम्हाला सांगते मी, तुम्ही पालक जास्त घ्या. आम्ही इकडे नाचणीचं पीठ घेतलं. तुम्ही तांदळाचं पीठ सुद्धा घेऊ शकता नसेल तर. नाचणीचं पीठ नसेल तर तांदळाचं पीठ. अजून बाइंडिंगसाठी आपण काय काय घेऊ शकतो मम्मी? काही घेऊ शकतो आपण. गव्हाचं पीठ पण घेऊ शकतो. आणि गव्हाचं घ्यायचं, तांदळाचं घ्यायचं. अगदीच काही नसेल तर रवा घ्यायचा. 2-3 चमचे घ्यायचं. आता आपल्याला हाताला तेल लावायचं थोडं, कारण हाताला चिपकतो ना. आता आपल्याला याचे आहे ना जसे पाहिजे तसे आपल्याला पॅटीस बनवायचे. गोल बनवायचे, चप्पट बनवायचे, लांब बनवायचे. आपल्याकडे आता रेडी आहेत ना सर्व? हा, सर्व करून घेतलेत. आता इकडे तेल पण तापायला ठेवलाय पॅन मध्ये. आता ही शेव घेतली ना, त्याच्यावरती थोडेसे तेल टाकते. या शेवयामध्ये थोडेसे तीळ टाकले. आता आपले त्याच्यामध्ये जरा डुबवायचे आणि आपले तेलामध्ये सोडायचे. आता दिसायला एकदम छान वाटत. थांब 1 मिनिट बघ. थांब 1 मिनिट. हे बघ एकदम छान वाटत. काहीतरी वेगळंच आयटम वाटतंय. आणि आपलं अजून एकदा पॅन आपला तापला ना की गॅस एकदम बारीक करायचा. आता आपल्या तेलामध्ये सोडायची. आता आपली 1 मिनिटांनी फिरवायचे. पहिले अशी एका बाजूला करायचे आणि एका बाजूनेच फिरवायचे. आता पहिले मी जेव्हा 1 मिनिटांनी फिरवली ना, त्याच्यानंतर मी गॅस फुल केला. त्याच्यानंतर ही आता फिरवते बघ. फुल गॅसवर करून घ्यायची. आता आपले पालकचे कटलेट एकदम मस्त छान झाले. असा पॅन एका बाजूला करायचा आणि आपले हे एका बाजूने काढत राहायचे. आता मी हे काढते. आपल्या इकडे पालकचे कटलेट एकदम रेडी आहे. आणि हे घ्या सॉस आणि हे घ्या मायोनीज. कशा बरोबर पण तुम्ही खाऊ शकता. जेवताना जेवणाबरोबर आळू वडी, कोथिंबीर वडी खातो तशी करायची आणि खायची. आता पप्पू टेस्ट करून दाखवेल. वाटतंय की हॉटेलची रेसिपी आपली. कोणाकोणाला ताट पाहिजे सांगा. आपल्याला नेहमी कमेंट देतात ना की रेसिपी भेटते आम्हाला, चांगलं चांगलं खायला दिसतं, भेटतं, पण आपल्याला दिल नाही दिसत. तेही बघा आमची दिल झोपत असते नुसती.
तिला सारखी झोपत असते. झोप असते तिला. हे बघा रात्रभर झोपत नाही. आमच्या दिलचं दिल लय मोठं झालं आता. आमची दिल थोडी झाली आता एक्सरसाइज करायची. झोपली दिलू. हात लावला की झोपते. झोप आली तुला. झोप झोप. हा बघा अजून मोठी झाली. केवढी मोठी झाली बघा आमची दिल. अजून मोठी झाली. आता तुम्हाला हे दाखव, लेंथ दाखव तिची. हे बघा 1 2 3 4. तर तुम्ही आपल्या इकडे रेसिपी बघू शकता. दिसण्यामध्ये तर ह्याने एकदम 10 पैकी 10 नंबर भेटले मम्मी. एकदम म्हणजे एकदम अट्रॅक्टिव्ह वाटते. बाई इकडे पालक दिसतोय तुम्हाला, इकडे कांदा दिसतोय, इकडे तिल दिसतंय, इकडे शेव दिसतंय, इकडे आपलं काहीतरी पीठ असं वेगळं रेड रेड झालंय, कांदा दिसतोय, कांदा झाला. ह्या अँगलनी बघा एकदम छान वाटतंय. आता मी तुम्हाला सर्वात आधी तर तोडून दाखवतो. म्हणजे एकदम नरम आहे, म्हणजे लगेच तुटली बघा. म्हणजे आवाज पण नाही आला, म्हणजे कुरकुरीत नाही आहे, पण खुशखुशीत बोलू शकतो आम्ही. आणि कसं नाचणीच्या पिठाची आहे ना. हा. आणि थंड झाल्यावर मग कडक होणार. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. तर तुम्ही आपल्या इकडे रेसिपी बघितलीच आहे. लुक वाईज तर एकदम छान झाली आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो की रेसिपी कशी आहे. चला या रेसिपीची मी तुम्हाला टेस्ट सांगतो. सर्वात आधी तुम्हाला या रेसिपीमध्ये टिश्यू पेपर वापरावे लागतील. म्हणजे जर ही रेसिपी बनवली तर ही रेसिपी तुम्ही टिश्यू पेपर वरती काढा, नंतर तुम्ही सर्व करा. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, मी खूप सारे स्नॅक्स खाल्ले, खूप सारे कटलेट्स खाल्लेत, पण कधी कधी असे असतात की कोणत्या कोणत्या कटलेट किंवा स्नॅक्सला आपल्याला सॉस किंवा मायोनीज लागतं. पण ही एक अशी रेसिपी आहे, अशी कटलेट रेसिपी आहे ज्याला माझ्या मते सॉसची पण गरज नाही आणि आपली मेयोनेजची पण गरज नाही. म्हणजे ही रेसिपी एकदम छान आहे. जर तुम्ही चवीचा विचाराल, टेस्ट विचाराल तर एकदम म्हणजे एकदम टेम्पटिंग झाली आहे. मी जर फोकस देऊन म्हणतो कोणत्या गोष्टीवर, तर ती रेसिपी तुम्ही नक्कीच बनवली पाहिजे. टेस्ट मध्ये ह्यांनी लेवलच क्रॉस केली आहे. खूप खूप छान लागतं. त्या तिळामुळे त्याच्यात नाचणीचं पीठ आहे, त्याच्यात आपल्या ते कांद्याचं पण फील येतोय मला, आणि ते मसाले जे आपण थोडेच टाकलेत पण ते खूप म्हणजे बोलतात ना, थोडं टाकून पण आपली रेसिपी एकदम छान होते ना, तर ती अशी रेसिपी झाली. टॉप 5 जर कटलेट माझे आवडीचे असतील ना, तर ह्या रेसिपीला मी त्याच्यामध्ये इन्क्लूड करेल. मम्मीला बोलेल की हा जे तू पालकचं बनवलं होतं ना, आणि पालकचा फील येतोय, पालक असल्यामुळे ते नरम झाले. या जागी समजा तुम्ही तांदळाचं पीठ वापरलं असतं ना, तर ते हे कडक झाले असेल. आणि असं नाही म्हणत मी की टोटलच नरम आहे ते वरती शेव लावले आणि तीळ लावलेत ना, त्याच्यामुळे ते जराशे क्रंची वाटतात. पण ही रेसिपी टेस्टला एकदम भारी लागते. एकदम म्हणजे एकदम भारी लागते. तर या रेसिपीचे फक्त 2 कटलेट पण तुम्ही 2 पीस पण खाल्लात ना, तुमचं दिवसभराचं एकदम मन शांत होईल की हा मी आज काहीतरी नवीन खाल्लं आणि आज काहीतरी एकदम छान खाल्लं. तर रेसिपी तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा. आम्हाला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. आणि 2 वस्तू तर नक्कीच करा. या व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला व्हॉट्सअपवर शेअर करा.